कधी डोंगरावरची सकाळ पाहिली आहे का? जिथं सूर्य फक्त आकाश उजळवत नाही तर मनालाही उजळवून टाकतो. निसर्ग आपल्याला रोज काहीतरी शिकवतो, पण आपण ऐकतो का त्याची साथ? आजची ही छोटीशी कविता माणुसकी आणि निसर्गाच्या त्या सुंदर नात्याबद्दल. मनाचा झरा आणि निसर्गाची साथ. डोंगराच्या खुशीत जेव्हा सकाळ असते, धुक्याच्या पदरातून सूर्य डोकावतो हलकेच, त्या क्षणी मनालाही वाटतं आपणही थोडं उजळावं, थोडं उबदार व्हावं. पाखरांच्या किलबिलाटात दडलेली असते प्रार्थना, पाखरांच्या किलबिलाटात दडलेली असते प्रार्थना, झाडांच्या सावलीत दडलेली असते माया. निसर्ग शिकवतो दिशा, देणं निस्वार्थ, न मागता काही परताय, न मागता काही परताय. नदी वाहते शांतपणे, रस्ता तिला कुणी शिकवलेला नसतो. नदी वाहते शांतपणे, रस्ता तिला कुणी शिकवलेला नसतो, तरीही ती तहान भागवते साऱ्यांची. हा धडा माणुसकीचा असतो, हा धडा माणुसकीचा असतो. फुलं उमलतं कोणासाठी, त्याला नसतो अहंकार. फुलं उमलतं कोणासाठी, त्याला नसतो अहंकार. सुगंध देत प्रत्येकाला, न बघताच कोण आपला कोण परका संसार. माणूस जर झाला झाडासारखा, माणूस जर झाला झाडासारखा, तर सावली देईन थकलेल्या जीवाला, तर सावली देईन थकलेल्या जीवाला. माणूस जर झाला नदीसारखा, तर आधार देईल कोरड्या मनाला. निसर्ग आणि माणुसकी त्यांचा धागा एकच, प्रेमाचा, संयमाचा, शांततेचा. जग सुंदर होईल त्या दिवशी जेव्हा माणूस जपेल निसर्गाला, जेव्हा माणूस जपेल निसर्गाला आणि मन जपेल माणुसकीला. तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आजची ही कविता आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.